नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सुग्रणीचा ओटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर थंडी पडली की आपण ताकाची गरमागरम कढी करतो, तसा उन्हाळा आला की ताकाचा थंडगार मठ्ठा केला जातो। प्लेन ताकापेक्षा त्याचा मठ्ठा केला तर तो चवीला चांगला तर लागतोच, शिवाय त्याच्या आरोग्यासाठी जास्त चांगले फायदे होतात। तर आज मी या व्हिडिओमध्ये त्याच मठ्ठ्याची रेसिपी आणि त्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। आणि रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे की चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा। चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। तर सर्वात आधी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक मोठी वाटी भरून मी दही घेतलेलं आहे। तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं काळं मीठ, 1 चमचा साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। अगदी पाव चमचा मी अद्रक किसून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे। पाव चमचा जिरेपूड, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं आणि 1 मिरची मी तुकडे करून टाकलेली आहे। मुलांना द्यायची असेल तर तुम्ही ही मिरची न टाकताही हा मठ्ठा बनवू शकता। आता यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरवर 1 मिनिटभर छान फिरवून घ्यायचं आहे। हे दही वापरताना एक काळजी घ्या की हे जे दही लावलेलं आहे तर त्यामध्ये साईचा वापर झालेला नसावा, ते प्लेन दुधाचं दही असावं, जेणेकरून त्यावर लोणी येणार नाही। तर अशा प्रकारे आपला हा मठ्ठा तयार आहे। आता यामध्ये तुम्ही आवडत असेल तर खारी बुंदीही घालू शकता। आता आपण पाहूया याचे फायदे। तर या मठ्ठामुळे आपल्या शरीरातील पित्त कमी होण्यासाठी मदत होते, अपचनाच्या तक्रारी दूर होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच विटॅमिन B12, कॅल्शियम, फॉस्फरस आणि पोटॅशियमचा हा उत्तम सोर्स आहे। उन्हामुळे येणारी मरगळ आणि थकवा निघून जाण्यासाठी यामुळे खूप मदत होते। तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा। या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा थंडगार मठ्ठा करून त्याचा आस्वाद नक्की घ्या। व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा, आनंदी रहा। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद।